पहिल्यांदा बघतो ना त्याच्यावेळी आम्हाला पण नवल वाटतं, म्हणजे कसली फुलं आहेत. हा किती छान रंग बघा, लाल बुंद एकदम एकदम हात पाय थंड पडले बर्फासारखे. गुरं ना खूप हैराण करतात. चहा आणि पार्ले बिस्किट. आता ते खांब तर घालता येईल ना, ठोंबे भेटतील 8-10 मजबूत. आता हे म्हणाले की मीठ टाकून उकडवायचे. आणि स्वेटर बिटर घातलेले असतात ना, कान टोपी स्वेटर, ते म्हातारे असतात. मी तर बा असेच घेते. हे घातले का स्वेटर नाही ना, जसे कानाला वगैरे असे बांधून बांधून घेतात तर ते. हा असू दे जा. ऍक्टिंग, जोरात ऍक्टिंग. सालपट आहे ते बाबू. चंद्रभागा सकाळचा फेरफटका चाललाय. येणार काय चालायला? जाम थंडी आहे हो. 3-4 दिवस झाले इतका थंडीचा कडाका वाढलाय ना, गारठ्याला झालं. मस्त वाटतं. पक्ष्यांचे आवाज, उजाडलंय पण सूर्य काय अजून वर नाही आलेला एकदम. आता ते समोर बघा तिथे ना छान असे रंग असतात. स्वेटर घालायला पाहिजे ना, ते माझी कुल्फी होऊन जाईल. हातपाय गारटले माझे आता. स्वेटर कुणाकडनं घे ना मागून, स्वेटर जाम थंडी वाजते. हा जरूर आहे स्वेटर. घरामध्ये आपलं असतो ब्लँकेटमध्ये पडलेलं, पण काय वाटत नाही. झाडांचं जरा निरीक्षण करते ना, ते काय नाही आता बाहेर आले ना म्हणून ते थांब जरा स्वेटर घालते. चिल्ड चिल्ड. बर्फ बर्फ खूप थंड मस्त. कोल्ड कोल्ड. त्याच्यासाठी ते तिथे आहे ना, तिथे सगळं असं उकरायला काहीतरी करायला लागतं. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. सकाळची वेळ आहे, जास्त नाही वाजलेत आणि जरा निरीक्षण करत होते झाडांचं. आणि इथे ना मुळ्याची भाजी लावली होती. म्हणजे ना तुमच्या पण सर्वांच्या बऱ्याच कमेंट्स असतात की म्हणजे पालेभाजी लाव म्हणून. तर मुळ्याची भाजी लावते मी, पण काय होतं ते कीड लागते पाण्याला, काय समजत नाही. आणि आत्ता ना इथे एक लावलेलं रोपटं आहे मुळ्याचं, आणि त्याला ना असं फुलं आलेत. तुम्हाला मी दाखवते. आश्चर्य, हे सगळं पहिल्यांदा बघतो ना त्याच्यावेळी आम्हाला पण नवल वाटतं, म्हणजे कसली फुलं आहेत. मिरचीच्या ह्याच्यामध्येच मध्ये लावली होती मुळाची भाजी मी.
पण काय होतच नाही ना, व्यवस्थित होत नाही, ते कीड लागतात पानांना. आता हे आहेत ना आलेले, ते मिनटं काढून टाकते मी. पानं सगळी किडलेली आहेत. हे बघा, हे असे ना भाजीला कीड लागते, काय समजत नाही. कारण बऱ्याच वेळा मी प्रयत्न केले, पण मुळ्याच्या ह्याला कीड लागतेच. आणि ही बघा फुलं, हे आता काय करायचं, त्याला बियाणं तयार होणार का काय असं वाटतंय. हा, मुळ्याची फुलं आहेत ती. तांदूळ दिवसभर असतो. तर आज आम्हाला निवांत वेळ आहे. आज कुरालची सुट्टी आहे ना, त्याच्यामुळे सगळं रिलॅक्स आहे. नाहीतर या टायमाला मी नाश्ता वगैरे याची सगळी धावपळ असते. पण आज शांतपणे सगळं जरा फेरफटका चालला आहे. ये कुरालच्या गावात थंडी भरलेली, पण ते येत नाही आहे. ते बघा मागे उभे आहेत, त्यांना कसं ते त्रास होतो त्यांना मग थंडीतनं, म्हणजे हातपायवर त्यांचे दुखतात. म्हणून ते बघा तुम्ही बघताय, सहसा ते जास्त उन्हामध्ये काम करतात, तुम्ही बघता ना, ते त्याच्यासाठीच असतं की उन्हामध्ये असतं ना की त्यांना बरं वाटतं. मग पण थंडीचा जरा त्रास होतो. चांगलं असं जरा फेरफटका मारते. आता समोर बघा एक छान असं आपलं नवीन नवीन झाड तुम्हाला दिसतंय, वांग्याचं जंगली झाड. मला वाटतं वांगी धरले वाटतं, दाखवते तुम्हाला. धरले वांगे छोटे छोटे आहेत, दाखवते. पाणी येतं डोळ्यात ना, एकदम बारीक, भरपूर आलं ते. ही बघा वर्क जरा छोटी छोटी फळं त्यांना. एवढीच फळं का बघ किती आहे, हा बघ. नाही बरं, मोठी होणार ना अजून. एवढीच येतात ती. काय एवढी होणार? हा, एवढी होतात, एवढी बघ. मग त्याची भाजी कशी करायची मग? एवढी होतात ती. त्याच्यापेक्षा अजून थोडा एक आकार मोठा. किती धरलेत बघ ना. बघ हे बघा, एक आकार थोडा मोठा. फोकस कॅमेरा, एक मिनिट. हा बघा, होत असेल मोठे, एकदम बारीक थोडी काय. भरपूर धरले. पण जरा निरीक्षण करूया झाडांचं आपल्या. अजून फुललेत नाही. आता ही आहे ना सिंगल पाकळीची बघा, ही झेंडूची फुलं आहेत. आणि हे डबल असतात ना ते, हे बघा हे अजून चांगलं असं मोठं होतं ते. त्याच्या वेळेस जास्त आम्ही काढत नाही. मग पावसात वगैरे मोठी झाली. चला जरा फिरूया. हा गारठ्याने हातपाय गारटले. हा, मिरच्या काढूया. चल मिरच्या, हे लाल मिरच्या काय बघा कशा. किती झालं बापरे. आलं छान झालं तयार. ते मोठं झाले. ते मुळ्याच्या झाडाची कमाल वाटते ना मला. नाही, मुळ्याच्या झाडाची म्हटलं कमाल वाटते एकदम. मिरच्या मला काढायचं कधीपासून विचारतो. ही पहिली मिरच्या ही बघा, शंकेश्वरी लावली होती ना, तुम्हाला मी मागे सांगितलं होतं. हा, किती छान रंग बघा, लाल बुंद एकदम. तिकडे फक्त 2-3 वाटतं लाल झालेल्या. हे ना आत्ताशी काढलेली आहे, ही पहिलीच मिरची काढलेली आहे. नाहीतर ही जी आहेत ना रोपटी, त्यांची मिरची आम्ही काढतच नाही अजिबात. म्हणजे लागलं ना घरामध्ये तर ह्या छोट्या आहेत ना, त्याच काढतो आम्ही. वाढलं वातावरण, डिग्री थंडीची वाढायला लागली. कुणाल पाणी तापलंय. हा, आता जरा बरं वाटतं बघा. एकदम हात पाय थंड पडले बर्फासारखे. पडली. तो गेला. हा, उडाला. हा खोलेल अशी हा डिझाईन अशी तुझ्या खोलतो ना असा पूर्ण डिझाईन दिसायची. मस्त झालं. आपल्या पक्षी मस्त आहेत ना, खूप वेगळे पक्षी. बापरे, पक्षी मस्त. अभयारण्य, पक्ष्याचं अभयारण्यात पण नाही भेटणार एवढ्या जातीचे प्रजातीचे पक्षी आहेत. खूप सुंदर पक्षी आहेत इथे. तर हॉर्नबिलच नाही म्हणतात, एकदम मोठा. हॉर्नबिल तर किती आहेत, भरपूर खूप आहेत. कधी आवाज इतका असतो ना हॉर्नबिलचा आवाज,
पण ते जास्त करून ना सकाळचे नसतात, ते उन्हाच्या टायमाला असतात. मग हॉर्नबिल तर बघितलंय मी, दुपारच्या वेळेस त्यांचा भरपूर हे असतो, कालवा असतो. ते 9-10 वाजता खायला येतात. नाही दुपारच्या वेळेस 1:30-2 वाजता फिरत असतात ते. संध्याकाळ झाली ना की जास्त आवाज येतो. आता सकाळच्या वेळेस असे नसतात, ह्या वेळेला नसतात ते. आता फणसने आंबे आले ना हा की मग बघ किती येते, मग भरपूर असतात. ते खातात ना फणस फोडून. कोण हॉर्नबिल? आंबा मी बघितला खाते त्यांना. पण मस्त मस्त पक्षी आहेत आपल्याकडे, खूप सुंदर सुंदर आहेत पक्षी. एवढे मोठे कधी आपण बघितलेले पण नसतील असे पक्षी आपण बघतो नेहमी. पण कावळा कुठे आहे का? कावळा अजिबात नाही का दिसत. एक कावळा नाही तुम्हाला दिसणार आमच्या इथे. तरी असतो. कधीतरी चुकून दिसलं ना की आम्हाला पण ते नवल वाटतं. कोणाला पाणी कळलं रे बाळा, आता पाणी कळलं. उकळू दे जाम थंड आहे तो. एक तर आधीच घेत नाही गरम पाणी जास्त कुणाला आमचं. ए प्रभू, चहा ठेवलाय गरम परत. सगळ्यात आधी चहा पितो, त्याशिवाय थंडी कमी होणार नाही. जाम बारीक होईल कुणाला ती. काय मग कुणाला सुट्टी आहे? मग आजचा काय प्रोग्राम आहे? काय नाही, आंघोळी चाललंय कुणाल. चला आता इथे झाडू वगैरे काढून घ्यायचे. अंथरूण वगैरे काढले आत्ताच, कुणालने काढलं अंथरूण. तर आज सकाळी सकाळी पाणी अगोदर लावलं आहे, कारण आज वार आहे ना, सोमवार आहे आणि सोमवारची लाईट जाते. पाणी अजिबात नव्हतं, त्याच्यामुळे सगळ्यात आधी हे काम आता आम्ही करून घेणार आणि मग बाकीचे कामं. बाजार ठेवला इथे. ते पुढच्या झाडानंतर तिथे आहे पाणी, ते जमा करून ठेवते मी. ऐकलं का? हां, हे ड्रम वगैरे भरू द्या आधी. चला, जे आता 1 तासाचं काम आहे माझं पटापट, ते मी सर्व आवरून घेते. कारण सर्व झाडांना वगैरे पण पाणी आत्ताच मारून घेतलेलं बरं. मग तेवढं सगळं भरलेलं राहतं मग पाण्याच्या टायमाला. कुणाल तिथे जाऊन बसला आहे, जिथे पाईप आपला जॉईन केलं ना तिथे. कारण तो पाईप ना जरा पण हल्ला का निघतो, त्याच्यामुळे एक माणूस तिथे बसावं लागतं. चला पटापट करूया. तर इथे की नाही मुळ्याची भाजी आपण लावली होती, ते तर बघूया आहे का. कसल्या बघू दे, बघू दे दाखव, बघू दे. हिला आता खत पाणी घालायला पाहिजे. बघ काढ जरा, तुरच आहे. काय माहिती, वेगळंच आहे काहीतरी. खोल ना, खोलून बघ. तूर बी नाही ग, ही भाजीच आहे. रानटी असेल काय. एका आतमध्ये फळ तयार होतंय. बघू दे हे बघ, दाणं दाखव. एका दाणे तयार होत आहेत. वेल आहे ही पडलेली कशी, वेल आहे ग ही फळाची, आपल्या ह्याच्यातून आलेली. थांब, ते तयार होऊ दे. तयार होतील आता, खत पाणी घालून वाटतं. हा बघा मुळाचं काय हे तयार झालं वाटतं, झाड तयार झालं का काय. मुलं आतमध्ये आहे की नाही, केवढा मोठा आहे ते काय माहिती. ते तिकडे फुलं आली, मग ह्याला पण फुलं यायला पाहिजे होती ना, मग ह्याला कशी नाही आली. मग पाणी कुठे आपण काय ते कीड लागते ना, त्याच्यामुळे काय उपयोगच होत नाही, असं आहे ते. काय झाड तयार काढा. भाजीचा मुला आहे बघ. हा बघ, मुला नाही तयार झाला. हे बघा सुकलं ते, हे बघ पानं भेटली ती. आणि आज की नाही हे सगळं साफ करायचं आहे. हा एवढा पट्टा आपला राहिला आहे साफ करायचा. त्याला बघूया, आज विचार आहे करायचा, बघू. तिकडच्या काढूया मुळ्याचं. मुळा, भोपळा. हा, मुळा, भोपळ्याची पानं, भोपळ्याची फुलं, परत चवळीची पानं अशी मिक्स करून ही पालेभाजी केली आज. आणि भाकरी तांदळाची. नाश्ता करून झालाय ह्यांचा. बघा दोघं कसे बसलेत ते. हा तर बघा त्या फोनमध्येच बिझी असतो ना कुणाल. पोट भरलेलं आहे, त्याच्यामध्ये काही टेन्शन नाही. आता मी जरा नाश्ता करते. रानात ना आवाज येतोय, लाकड थोडं कोणतरी. संध्याकाळची वेळ आहे, म्हणजे 4, 4:15 वाजलेत. आणि इथे आमच्याकडे काम चालू केलंय. 3:30 वाजता सुरुवात केली काय. हे बघा, बापरे भरपूर साफ केलं.
आई शपथ एवढं सगळं केलं पण लगेच तुम्ही दोघांनी. तुला बोलू येणार ना तुझी वाट बघत होतो. मी तर माझं काम करत होते एडिटिंगचं, लगेच झालं साप. तुला बोललो तर खरं 20 तासाचं काम आहे. चांगलं झालं ना, पण आता एवढा पट्टा राहिला फक्त ना. तो पण आता गेला बघ. हां काय नाही मी चहा ठेवून आले गॅसवरती. गेला बघ. मी आता वर मारत होतो. हां कुणाल कोयतं आणलं ना यार बात. कोण आलं मग? अशी गुरं आलेली. इथे गुरं होती तो ऐकत नाही झाली वा वा बापरे, सकाळी आम्ही इथे बघून गेलो तेव्हा किती सगळं घाण होतं, आता एकदम क्लीन झालं बघा. काळी मिरी दिसायला लागली बघ, काळी मिरी माहिती पण नाही बघ. हां ना. बरं आहे सावली मध्ये लावलेले. आता इथे आपल्याला बरं पडेल ना काय करायचं असेल तर, किती ओपन झालं स्पेस. आता एवढंच पट्टा राहिलं ना आता. चहा घेऊन येऊ इथे? चाय म्हटलं इथे घेऊन येऊ का? मी काय म्हणते, चहा घेऊन येऊ का इथे? कोयता आणलास ना बरा झाला. कोयता घे फक्त मोठी झाडं मार. कुणाला सर्दी झाली, फॅन खाली फुल स्पीडमध्ये पंखा लावून झोपतो ना, त्याच्यामुळे त्याला सर्दी जाम झालेली. हां आणि थंडी इतकी आहे आता बघा, म्हणजे संध्याकाळची वेळ आहे 4 सव्वा 4, पण तरी पण गारवा आहे. करा मी चहा बघते. हा माझी काय मदत? काहीच मदत नाही, तू फक्त चहा बनव बस. हां चहा घेऊ. इकडे आणू का तिकडे? तेच विचारते. फावड्याने पटापट निघते ना. छोटा छोटा कचरा निघतो ना. हां बरं पडतं ते. त्यात ते हे फेकू नका, ऐकलं का? हे आपल्याला ते खड्डे जाळायचेत ना, कामाला येईल. ह्याला जाळायचं ना, ह्याला आता सगळं हा इथला उचलून वर टाकायचा, जाळून टाकायचं. ते वाढलेलं आधी ते ना फांद्या मारून, ऐकलं का? ते फांद्या फांद्या मारायला भेटलं. फांद्या मारून टाकता पहिला. जवळ जर गेलो ना तिथे फांद्या मारायला भेटलं. ते आपल्याला सरकवणार कसं, आपण 3 जण सरकवूया असं बोलते मी, आणि त्या कॉर्नरला करून टाकूया ना मधलं, मग ते साईडला होऊन जाईल. हां तो पण ते जवळ जात नाही ना. हां हां कळत नाही. करा तुम्ही, करा. मी आधी मी चहा बघते, गॅस परत वाया जाईल, परत तुम्ही त्याला ताकद दिली आहे. आटून जाईल चाय. तर चहाचा गॅस बघा बंद केला आणि आता मी परत तिथे निघाले. आज माहिती काय झालंय, गुरांनी जाम हैराण केलं हो आम्हाला. सकाळपासून ना इतकी गुरं ना खूप हैराण करतात. म्हणजे आता असं झालं ना की घराच्या बाहेर पण पडायला नको, इतकी गुरं त्याला हैराण करतात. म्हणजे घरामध्ये कोणतरी एक माणूस कंटिन्यू लागणार तरच. कारण 2 दिवसापूर्वी माहिती काय झालं, म्हणजे एवढं सगळं कंपाऊंड घातलेलं असून पण एक गाय आहे ना, ती तिकडनं ना आली उभं ह्या साईडने आतमध्ये शिरली. आणि मी घरामध्ये होती, कुणाल जेव्हा आपण काहीतरी काम करत होते आतमध्ये, आणि आम्हाला माहीतच नाही पुन्हा. आणि नंतर लक्ष केलं, नशीब बघितलं म्हणून. तसं तिला म्हणा आम्ही त्या समोरच्या आड्याने ना बाहेर काढलं तिला. मग आता मुकाजीव आहे, त्याला आपण करू शकत नाही, पण काय करायचं पुला. खूप त्रास होतात गुरं. त्याच्यामुळे आता हे 5-6 महिने ना खूप लक्ष द्यावे लागणार आहे. चला जरा बघूया, मदत करते. ते चहा नाही म्हणतात आता, थोड्या वेळाने पिणार बोलतात. कशी राहतात ना माझ्याकडे चुकून ह्याच्यात निघतील का कोणत्या? मारत जातो. हा पाला टाकून हे करून हा इथं खत तयार झाला असेल खड्ड्यामध्ये. त्या खुरपं मला बरं पडतं. आम्ही झोपत नाही. आणि इथे बघा चहा चाललाय. आमचं कामं झाले अर्धी. चहा आणि पार्ले बिस्किट असं खाण्याचं काम चालू आहे, कारण काम आमचं करून झालेलं आहे. आता ते खांब तर घालता येईल ना, ठोमे भेटतील 8-10 मजबूत खांब भेटतील तेवढे टाकून घेऊया ना. ते मरणार नाहीत लवकर. 2-3 वर्ष चांगले ठोमे भेटले तर टाकून घेऊया ना कोणाचे. मे महिन्यात करायचं असं बोलतो मी, आताच करायचं. ते मे मध्ये करू परत ते जिवंतवाले. पण आता तुला तिथे गॅप आहे, त्यामध्ये चांगलं झालं. आता तो मारलाय की टाकलाय, त्याच्या 8-10 जरी आणून टाकले
तर चांगलं होणार ना. त्याला सपोर्टला आपण दुसरं टाकूया ना. नाही ते पण टाकायचं साईडला, पुन्हा पॅक होईल ना, असं दिसणार नाही असं टाकायला पाहिजे. ते काय टाकतात ते पूर्ण आता ही जी अरे आता काटक्या काय गरज नाही. आता काटक्या बिटक्या ह्या मारल्या आपण बारक्या त्या फोवायच्या आणि त्या बाजूने बांधून टाकायची. हे बघा, हे काका आले होते ना, ते हे चिने घेऊन आले. आणि हे चिने हे पण मी पहिल्यांदाच बघते, मला काय माहिती नाही. त्यांना सगळं विचारलं. आता हे म्हणाले की मीठ टाकून उकडवायचे आणि खायचे. आणि त्यातले छोटे छोटे म्हणाले ते लावलेत ना जमिनीमध्ये तरी पण येतात. तर बघूया, एक थोडेसे ठेवून देईल म्हणजे पावसातनं लावायला होतील आपल्याला. आणि बाकीचे उकडवून आपण खाऊ शकतो. तर मगाशी तिकडे जे काम करायला घेतलं ना ते झालंय बहुतेक, थोडंसं राहिलं बाकी. कारण तिकडे ना काय होते, डोंगळे होते ना, उमले डोंगळेच ना ते लाल डोंगळे. हा ते होते, ते म्हटलं चावायला येतात ना ते, त्याच्यामुळे मग ठेवलं. म्हटलं थोडंसंच आहे ते, आता उद्याला म्हटलं होऊन जाईल. बऱ्यापैकी साफ झालंय आता पूर्ण. आपला जो प्लॉट आहे ना तो झालाय आता क्लीन करून. थोडासा आहे म्हणजे मला वाटतं 2-3 दिवसाचं काम आहे, होऊन जाईल सगळं क्लीन करून. आणि आत्ता चहा वगैरे बघा पिऊन झाला. ते मागे बघा ते पडलेत, तुम्हाला मी दाखवले ना चिने. आता बघूया कधी उकडायचा मुहूर्त येते, ते जेव्हा मी करीन तेव्हा तुमच्याशी शेअर करीनच, दाखवीन तुम्हाला. आणि हे पण पहिल्यांदाच आम्ही खाणार आहे, तेव्हा बघूया मग शेअर करीन तुमच्याशी. आणि इथे जरा आता चुलीजवळ काम आहे थोडंसं, म्हणून मी आता इथे बसलेली आहे. तर आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आजच्या व्हिडिओमध्ये रेसिपी वगैरे काहीच शेअर नाही केलेली. आज ना थोडंसं रिलॅक्स दिवस होता ना आमचा, म्हणजे निवांत दिवस. त्याच्यामुळे सगळी जी कामं जी होती ना आमची सर्व निवांत होती, म्हणजे घाई गडबड असं काहीच नव्हतं. त्याच्यामुळे चांगला गेला आजचा दिवस. पुन्हा आता आतमध्ये घरामध्ये बसला आहे, तर चाललं आहे चहा वगैरे पित असेल तो. तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. तुम्हाला जर का आवडला असेल आजचा व्हिडिओ तर जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.